काही वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही एकांकिका वगैरे स्पर्धा करू तेव्हा फक्त मालवणी स्क्रिप्ट म्हणून आमका संधी नाकारली जाते. आणि मच्छिंद्र कांबळेंनी नाटक आणला वस्त्रावर, त्याच्यामुळे तो एक ब्रँड झालो मालवणी. माका असं वाटतं की गेल्या काही वर्षात या नाटक, सिनेमा, सिरियलमुळे एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळाला, ज्याची सुरुवात मच्छिंद्र कांबळेंनी करून दिली. तुम्ही स्वर्गातले आहोत देव आहोत मी देव, या देवाच्या पुढचा आणि तुम्ही एक देवाचा, मी 12 5चा गणित. कदम बुवांचा जो उल्लेख केला तर त्यांचा ते गाणं होता इली इली कोकणात इली कोकण, त्यांचा मालवणीतला गाणं पहिला 4-4, 5-5 किलोमीटर भाषा घेतली की आपल्या मालवणी भागातले जे काही सिंधुदुर्गातले शिक्षक असतात, जास्तीत जास्त रत्नागिरीतले शिक्षक असतात, ते त्याच्यातलो म्हणजे मालवणी भाषा शिकवताना एक चांगल्या प्रकारे शिकवू शकतील. त्याच्यामध्ये काही असे हे सांकेतिक शब्द सुद्धा असतात जे अगदी शिवकाळात सुद्धा वापरले गेले. म्हणून प्रायमरी मध्ये त्या भागातले शिक्षक असूचे असा माझा प्रामाणिक आणि ठाम मत आहे. आणि त्याचं कारण असा की आपण पिढी घडवतो, बिघडवून नाही. मुलात समजलाच नाही तर काय उपयोग आहे? काहीच नाही ना. सुरुवातीक आपण एखादा माणूस भेटलो तर मालवणी माणूस असं काय मेल्या खाई गेलं की आपुलकेन बोलत जातं, एवढा आपुलकेन की ती मेल्याही शिवी नसतं, ती त्यावेळी तिची ओवी असतात गोष्ट असतात की तुम्ही प्रॉपर मालवणी द्या, तुम्ही संस्कारित मालवणी देऊ नका. तर बोलीभाषा प्रत्येक क्षेत्रातली जेवढी बोलीभाषा जपतील तेवढी संस्कृती आपण. आज आम्ही तुमका भेटतोसो तेका कारणच मुळात खास असा, कारण त्याचा घडला असा प्रत्येक मालवणी माणसाक आणि मालवणी बोलीभाषेसाठी एक अतिशय अभिमानाची गजाल घडलेली आहे. आणि ती अशी की आता ही मालवणी बोलीभाषा ती 6वीच्या पुस्तकातून पोरांका शिकाक गावतली आहे. याच विषयावर आज आपण बोलतलोसो आमच्या मालवणी गजाली या खास कार्यक्रमात. माझ्या वांगडा असत ज्येष्ठ मालवणी तडकाकार विजय पालकर सर आपला मनपूर्वक स्वागत. आणि त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार, अभिनेते, लेखक निलेश जोशी सर तुमचंही स्वागत. जो आवाज तुम्ही आकाशवाणीवर सुद्धा ऐकत असाल. तर आज आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे मालवणी भाषेसाठी आणि मालवणी माणसासाठी अभिमानाची गजाल आता पुस्तकातून पोरांकाही शिकाक मिळतली सा. पण आपण थोडंसं मागे जाऊया. जर या मालवणी भाषेचा मूळ शोधूक गेलो तर किती लांब जाऊचा लागल आपल्या. सर मी तुमच्यापासून सुरुवात करते. मालवणी भाषेचा मूळ शोधूक गेला तर अगदी उल्लेख सापडतो की ज्ञानेश्वरांच्या काळापासून मालवणी म्हणजे दशावताराचा उल्लेख ज्ञानेश्वर मध्ये आढळता, काही ओव्यांमध्ये आढळतात. सो मालवणी भाषेचा सुद्धा बऱ्याच वेळा पुराणांमध्ये उल्लेख आढळता. तर मालवणी असा आपण आता म्हणतो, पण खरा जर बघू गेला तर आपला जो कोकण पट्ट असा तो कुट्ट परांत म्हणतात. कुट्ट म्हणजे कुडाळ, परांत म्हणजे भाग, म्हणजे कुडाळ प्रांत त्यावेळी म्हटलं जायचं. आणि त्यावेळी अगदी खारेपाटणपासून अगदी पेडण्यापर्यंत जो एरिया होतो त्याला कुडाळ प्रांत म्हटला जायचा. आणि त्या भागामध्ये आपण आता ही जी मालवणी, कुडा, मालवण वगैरे ज्या भागात बोलतो त्याका कुडाळी भाषा म्हटली जायची. आणि कुडाळी भाषा, आणि जेव्हा मच्छिंद्र कांबळेंनी वस्त्रण नाटक किंवा पुढे जी मालवणी भाषेतली नाटकं आली तर मच्छिंद्र कांबळे मूळचे रेवंडीचे, मालवण तालुक्यातले रेवंडीचे, ते भाषा बोलतात. मग ती मालवणी असो पुढे तो संदर्भ येत गेलो असा मी वाचलंय एके ठिकाणी. आणि मुळात ही जी भाषा असा ती कुडाळी भाषा असा. आणि आपल्याकडे सुद्धा खारेपाटणमध्ये जी मालवणी ऐका घेता आणि त्याचबरोबर दोडामाग साईडला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दक्षिण भागाच्या सीमेवर जी मालवणी ऐका घेता त्याच्यामध्ये काही शब्दांमध्ये खूप फरक असा. त्या दोडामार भागातली जी भाषा असतात त्याका थोडंफार गोव्याच्या भाषा, कोकणी भाषेचं त्याच्यावर अंमल असा. आणि खारेपाटणमध्ये ज्या भागाची भाषा असतात त्या लांजा, रत्नागिरी या भाषेतली, त्या भागातली जी भाषा असतात तिकडची, त्याचे काही शब्द तिकडे असत. असो एक म्हणजे तू जर म्हटलंस की किती जुन्यापर्यंत आपण मालवणी जाऊ शकतो, तर अशा प्रकारे आपण पुराणापासून साधारणपणे मालवणी भाषा ही आपण ऐकत इलेलो असो, बोलत इलेलो असो. बरोबर. पण आता तुम्ही ज्यांचा उल्लेख केलात ते म्हणजे ज्येष्ठ नाटककार आणि आपले सगळ्यांचेच लाडके बाबूजी ज्यांका आपण म्हणतो ते मच्छिंद्र कांबळे ह्यांच्यानी खरा तर मालवणी भाषा एक ब्रँड केलं. म्हणजे जेव्हा कोकणातलो माणूस बाहेर जायचो आणि बोलायचो तेव्हा त्याला लाज वाटायची आपल्या भाषेची, किंवा माणसाशी बघताना ह्या करायची की काय गावठी बोलतासा, काय कुडवळ्यासारखी करता, असं बोलला जायचा.
पण आता आपण बघतो सगळीकडे ह्या पसरला आणि आवडीन लोक आता ह्या सगळी ऐकायला लागली. त्याचा सगळा पूर्ण श्रेय देऊ हव्या तर अर्थात बाबूजींका. तर ह्याच्यावरच मी येते, त्यांच्याबरोबर आणखीन आपलं एक नाव जोडू गोया तर अर्थातच बुवा चंद्रकांत कदम यांचा. त्यांच्यापासून ह्या सगळ्या सुरू झाला. तर त्या जर आपण बघू गेलो तर त्याची सुरुवात कशी होते त्याच्याबद्दल काय सांगशाल? बोली भाषा म्हटल्यानंतर प्रत्येक भागात वेगवेगळी बोली भाषा असते. आपल्या साहेबांनी सरांनी भाषा म्हटल्याने की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी तिथे बोलली जातात, परंतु ही म्हणजे गावठी बोलणी. आता गावठी एक कॉमन ब्रँड कुठून मिळाला तो मालवणी. म्हणजे मच्छिंद्र कांबळींनी नाटक आणला वस्त्रहरण, त्याच्यामुळे तो एक ब्रँड झालो मालवणी. आणि असो ब्रँड झालो तो आता इंग्लिशपेक्षाही माझं मुलगो मालवणीतून बोलता प्रेस्टिज इश्यू झालेलो आहे. म्हणजे मालवणीतून बोलणाऱ्या प्रेस्टिज इश्यू झालेलो आहे. नाही म्हटले तरी आता आपण हे यूट्यूब चॅनलवर छोटे छोटे रील्स केले जातात ते सुद्धा मालवणीतून करतात. म्हणजे त्या एक प्रेस्टिज त्या भाषेत मिळवून दिला मच्छिंद्र कांबळींनी. मालवणी शब्द मच्छिंद्र कांबळींच्यामुळे येलो असा व्यक्तिगत माका वाटतं. कारण प्रत्येक ठिकाणी गावठळ म्हणजे प्रमाणित भाषा सोडून जी सुरुवातीक बोलली जातात ती बोली भाषा म्हटली जातात. परंतु आपल्या भागातली टोटल ते काही मालवणी भाषा ही मच्छिंद्र कांबळींच्या माध्यमातून शब्द येलो मालवणी. नाहीतर आमच्याकडे आता गडकरी भाषा म्हणजे गडाच्या खाली असणाऱ्या लोकांची गडकरी भाषा बोलली जातात. म्हणजे किती 4-5 किलोमीटरच्या अंतरावर गडकरी भाषा, पुन्हा आमच्या इकडे वेगळी भाषा. म्हणजे 4-5 किलोमीटर भाषा बदलत जातात. ह्यावरच आपण आता अधिक बोलूया. म्हणजे जसं सरांनी पण सुरुवातीक अगदी उल्लेख केलेलो त्याचो की बदलत जातात. म्हणजे तालुक्यानुसार बदलत जातात. सावंतवाडी दिलार की त्याचे शब्द वेगळे झाले, हेल पुन्हा त्याचं वेगळं झालो. त्याच्यानंतर मालवणात गेल्यावर तिकडे काहीतरी वेगळे शब्द येले. दुसऱ्या कुडाळात गेलात, कणकवलीत गेला की तिकडे थोडाफार काहीतरी सारख्या. मग ह्या काय असा आणि ह्याका आपण नेमक्या काय म्हणू शकतो ह्या बदलांका? आता आपल्याकडे वरच्या भागात म्हणजे जेवलाच म्हणजे जेला, जेलू म्हणजे जेलू असा शब्द प्रयोग केला होता. या आता आमच्या गडकरी भाषेत थोडक्यात असे म्हटलं आता या म्हणजे आदरयुक्त बोललं जातं त्या ठिकाणी. केव्हा कुठं चाललाव, कुठं चाललाव, कुठे जातोस, कुठं चाललाव, या म्हणजे थोडं फार हेल आणि ह्याच्यामध्ये फरक असा, बोलण्याच्या ट्युनिंग मध्ये फरक असतो. जोशी सर तुमका याच्यावर काय वाटतं? पालकर सर म्हणतात बरोबर असा. कसं असतं की दर 10 मैलावर भाषा बदलता असा म्हटलं जातं. आणि जेव्हा 10 मैलावर जी भाषा बदलता ती आधीच्या गावाचं जो काय त्याचं जो वकूब असा, त्याचं जे काय जी काही त्याची गोष्ट ती घेऊन पुढे येतात. मग पुढे जाताना ती त्या भागातली घेऊन पुढे जातात. म्हणजे तिथून स्टार्ट होता. आता आपलो जिल्हो सह्याद्रीच्या किनारपट्टीचा जो भाग असो आपल्याकडे वरच्या भागात आपल्याकडे घाटमाता असा. आणि घाटमात्याकडे ती टोटली वेगळी भाषा, ती घाटी भाषा वगैरे असा. पण तू जर सिंधुदुर्गातून घाटमाथ्यावर जर गेलंस, तुमच्या इकडून समजा आजरा मार्गे गेलंस किंवा फोंडा मार्गे गेलंस किंवा वैभववाडी मार्गे गेलंस तर तुका त्या आता एसटीन समजा सावंतवाडीतून सुरुवात केलीस तू आणि तू करोळ घाट मार्गे तू जात असस तर तू कुडाळ दिलंस का तुझ्या कानावर वेगळे शब्द पडतले, पुढे कणकवली गेलंस का वेगळे पडतले, पुढे परत तळ्यात गेलंस का वेगळे पडतले. आणि मग हळूहळू ती भाषा कधी घाटीमध्ये कन्वर्ट होताना तुका कळाचा नाही. ह्योच जो सूक्ष्म बदल असा ना तो प्रत्येक 10 मैलानंतर होत जाता. आणि तू जसं म्हटलंस की ह्यो बदल कशा होता तर त्याचा कारण मका वाटतं ह्या असा की त्या ठिकाणी असं थोडं ती फायनर वेगळी असा होत जातं. खरं तर हे खूप मोठा अभ्यासाचा विषय असा की प्रत्येक ठिकाणी पूर्ण भाषा अशी काय ना असा म्हणूनच तर बोली भाषेक महत्व आहे ना. आपण इकडे मालवणी बोलतो, ते मालवणीत सुद्धा किती प्रकार असतात. मग अशी तुका सांगलंय अगदी खारेपाटण देवगड पासून ते खाली अगदी दोडामार्ग वेंगुर्ल्यापर्यंत वेगवेगळी. आता आपलं कोकण पट्टो म्हणजे आपण विशेष करून बघितला जातो तो सिंधुदुर्गचं पुढचं रत्नागिरी, राजापूर हे सगळे ते भाग. पण जर आपण राजापूर आणि रत्नागिरीची बघितली तर ती पूर्णच वेगळी येता भाषा. ती कुठली बोली भाषा, ती कुठली मालवणी असा? त्या राजापुरी म्हणतात आणि रत्नागिरी वगैरे त्यासाठी बाणकोटी भाषा सुरू होतात. त्या बाजूक वरच्या बाजूक गेले चिपळूण वगैरे नलाला पाणी सगळा बुलबुली जिन्याच्या तलाची खोली म्हणजे ते ल वापरतात. म्हणजे खयच्या भाषेचा अपमान करूचो गोष्ट नाही पण त्यांचं ट्युनिंग ते असतं. म्हणजे
ते सुद्धा आपल्याक जेव्हा बोलताना आपण जेव्हा मुंबईत पुण्यात विशेषतः जातो तेव्हा पुण्यावाल्यांका मालवणी बसून माणूस पटकन ओळखू घेता बरोबर. कशा असतात त्याच्या हेल काढून बोलण्याच्या टोन मध्ये. मला वाटतं दिलीप प्रभावळकरनी एका चित्रपटात मालवणी माणसाची भूमिका केली होती आणि त्यांनी जो मराठी ते मालवणीत बोलत इलस आलास कशाला आलास म्हणजे हेल काढून जो आपण जो बोलतो ना तो खूप आणि प्रत्येक ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीनुसार ना माणसाचं प्रोनाऊन्सिएशन होतं वेगवेगळं. बरोबर. हा जे गावातले लोक असतात ना ते काय मोठ्यानं बोलतात. हो. हा म्हणजे आता आमका नाटकात वगैरे तर सांगतात की अरे तू गावातलो असो ग्रामीण असो तो एवढ्या लहान ह्याने बोलवतो ना तो केद्या तरी मोठ्या आवाजात बोलतो तो डायरेक्टर आमका सांगता मग ती भूमिकेचा तो अभ्यास असता. म्हणजे ह्या जर बघूक गेला तर आपले गाळीये नाही हाळीये म्हणजे कुकरो घालणारा कुकरो घालतात वगैरे. हा ते कशा असतात की कम्युनिकेशन साधन त्यावेळी मोबाईल नाही होते काय नाही होता. हा ह्यो प्रकार होता. म्हणजे नुसतेच शब्द नाही असत त्याच्यामध्ये काही असे हे सांकेतिक शब्द सुद्धा असत जे अगदी शिवकाळात सुद्धा वापरले गेले त्याच्यामध्ये. कारण हेर खाता त्यांचा होता तर त्याच्यात हे असे विशिष्ट पक्ष्यांचे आवाज असतात काय असतात म्हणजे तो एक वेगळा विषय असा. बरोबर. ह्या सगळ्या मुद्द्यांबरोबर आणखीन एक मुद्दो कायम येत आहे मालवणी भाषेबरोबर तो म्हणजे गाळीयांचा. आता गाळी तुम्ही आता हाळीये म्हटलं तर गाळी तर आपण ही गाळीये जे आपण घालतो ते काय कुठल्या तरी एका स्पेसिफिक शब्द घेऊन घालणं नाही किंवा कुठल्या तरी अवयवाक आपण ह्या करणं नाही ते आपल्या सहज असतात. म्हणजे जसे आपण पूर्ण विराम लायतो तसे आपले गाळी असतात असं म्हटलं तरी त्या चुकीचा ठरायचा नाही. कितीतरी प्रेक्षक हे ऐकत असतात त्यांना काहीतरी जे नवीन बघत असतील ज्यांच्यानी कधी ऐकत नसतात त्यांना वेगळा वाटू शकता. पण आपल्याकडे जे गाळी असतात किंवा जी बाबूजी त्या नाटकांमध्ये एखादं त्याचा प्रयोग करायचा त्याच्यावरनं वादळ बरेच झाले असतात किंवा टार्गेट केला गेला असा आपल्या सगळ्या. पण ही जी कॉन्ट्रोवर्सी आपण ते का म्हणूया तर ती होण्याचं कारण नेमके काय असतात आणि हा जेव्हा आपण बघतो तेव्हा या सगळ्या वादाकडे बघताना आपण ते कसा बघू शकतो किंवा लोकांना त्याबद्दल काय सांगू शकतो. आपण जनरली मालवणी भाषा म्हणजे गाळीची भाषा असा उगाच बोलला जातं. ऍक्च्युली तसं तो विषय अजिबात नाही असा. कारण सुरुवातीक आपण एखादा माणूस भेटलो तर मालवणी माणूस असं काय मेल्या खाई गेलं ही आपुलकेन बोललं जातं. एवढं आपुलकेन की ती मेल्या ही शिवी नसतं ती त्यावेळी त्याची ओवी असता. पण ज्यावेळी आपण बोलण्याचा आविर्भाव बदलतो म्हणजे आपला आविर्भाव बदल की त्याचा गाळीत रूपांतर होता. आपण उगाच मालवणी बदनाम म्हणजे काही जण उगाच बदनाम करतात. गाळ अजिबात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे नसतात. केवढंही मोठं माणूस असलो तरी आपण ज्या पद्धतीने बोलतो म्हणजे तो जे आपले हावभाव असतात त्यावेळी ती शिवी होणार नाही. आपले हावभाव जर वेगळे असतील तेव्हा त्या म्हणजे शब्द तोच हावभाव वेगळे असले तर त्याचा अर्थ प्रचंड वेगळं बदलता असा माका स्वतः वाटतं. कारण आता तर बरेच काही टीव्ही सिरियलमध्ये सुद्धा एखादी व्यक्ती कॅरेक्टर असा करतं की त्या मालवणी म्हणजे त्या शिवीच घालणारा असा. प्रचंड चुकीची गोष्ट आहे. मालवणीमधून जेवढा आपुलकेन बोललं जातं तेवढा म्हणजे प्रत्येक भाषेत प्रत्येकाला आपापले तो अभिमान असतात. परंतु मालवणी भाषा खूपच रसाळ असा. एवढी रसाळ की तो त्याच्या अंतर्मनात घुसता. म्हणजे पहिल्याच भेटीत 4-5 शब्द जे असतात ते शिवी नसतात ती त्या एका ओवी म्हटली तर असो तो मधुर शब्द असता. जर बंडू आता सर आपण म्हणतो बंडू म्हटलं तर काय रे मेल्या काय असत असा म्हटल्यानंतर ते काही जेवढा आनंद होता तेवढं माका होता. म्हणजे दोघांकाही तो आनंद होता. ती शिवी अजिबात होणार नाही असं माका वाटतं. परंतु जी आपलं एखाद्या म्हणजे त्वेषान बोलणार रागान बोलणार तर ती शिवी होऊ शकतात. शिवी उगाच बदनाम केली जातात म्हणजे मालवणी भाषा असं माझं स्पष्ट मत असतं. याच्यात दोन गोष्टी असतात. पालकर सर म्हणतात बरोबर असा तुम्ही ज्या इंटेन्शनने ज्या हेतून तो शब्द वापरतात तो हेतू खूप महत्वाचा असतो. कारण जर भांडण झाला काय झाला आपण राग गेलो तर आपल्या तोंडून मेल्या समजा मी उदाहरण दाखल घेते काय मेल्या हे शब्द जो जाता आणि एकदम तुका तुझा मित्र मैत्रीण कोण आपलं जवळचं माणूस भेटलो काय मेल्या खय असं तू ह्याचा टोनिंग असा त्या वेगळा असा त्या ऐकणाऱ्या काय कथा लागणार नाही आणि बोलणाऱ्या एकदम मुळीच लागणार नाही. म्हणजे ते त्या दोघातला तर म्युच्युअल आहे ना ते समजून घेतात. पण झाला असा की ज्यावेळी नाटकाबीट कसून जे सिरियल मधून हे शिवीये गाळीये म्हणजे जे नॉन मालवणी असत त्यांना सांगते गाळीये म्हणजे शिवे आपण घालतो ते तर त्यांना असं वाटतं की त्यांना ह्यो पाठीमागचा इतिहास माहिती नसता. तर त्याच्यामुळे ते काय म्हणतात की मालवणी भाषा म्हणजे शिवराळ भाषा असं विषय. ह्याच्यावर एक किस्सा सांगते तुका की आम्ही साधारण 90च्या दशकात 94-95 मध्ये आमचा रंगभार नावाचा ग्रुप होतो आणि आम्ही
मालवणी एकांकिका स्पर्धा घेऊ. तर आम्ही मालवणी एकांकिका सुद्धा सादर करू. आम्ही गजाल तुकल्याच्या मरणाची किंवा कोकणातील कोकण रली सारखे एकांकिका केले. तर आमचे अर्जुन राणे जे पत्रकार असतात त्यांनी ते एकांकिका लिहिले होते आणि त्या संपूर्ण एकांकिकेत एकही शिवी नाही होती. साधा पुढे इतक्या पण नाही, मेल्या पण नाही. हा, आणि जाणीवपूर्वक आम्ही त्या केला होता, कारण ह्यो समज आमका दूर करूचो होतो की फक्त शिवे घालून मालवणी नाटक किंवा कलाकृती होत नाही, ती शिवाय सुद्धा होऊ शकता आणि तितकीच यशस्वी होऊ शकता, या सुद्धा आम्ही दाखवून दिलो. पण त्या कसं झाला, थोडी शिवी असली की काय झालं, तो थोडा एक तडको असता बारीक सो, मीठ किती इतक्या कणभर घालतो ना आपण, पण ती चव चांगली असते. पण लोकांनीच आमका सांगले शेवटी, अरे तुम्ही ह्या वापरा, मरे मेल्या तरी वापरा असा. पण म्हटलं तुमका हसा घेता कळता कंटेंट कळता म्हणाले. पण अशी मालवणी ते हे शिवे जे लोकांका वाटतात ते असे मिक्स झालेले असत, जशी साखर पाण्यात विरघळताना तसे, आणि जो गोडवा येतात म्हणजे वेगळा करू घ्यायचा ना काय एकमेकांपासून, सहजतेने आपला आम्ही तो प्रयोग करून बघलो, तो यशस्वी होता. पण तसं लोकांना ती बोलायची सवयच झालेली आहे अशी. नाहीतर तर ऐकणारा काय खटाकता, अरे काय मेला असं काय आज बोलतो तू, अगदी असा विषय होता. मेळमेळपणा थोडं येतात. परंतु अश्लील हे शब्द नाही असत. अश्लील शब्द वापरले जाणत नाही आपल्या मालवणी जनरली बोलत असतात. पण आता जे सोशल मीडियावर आपण एक बघतो किंवा असा बोलला जाता की जे तुम्ही आता रील करतात किंवा त्यात जो मालवणी कंटेंट जो केलं जातं तो बऱ्याच वेळा शिव्यांचा वापर करून केलं जातं आणि ठराविक हेल काढून असलो तरी सुद्धा जाणीवपूर्वक तुम्ही काहीतरी घातले जातात, असं काहीतरी त्याच्यावर बोलला जात असा. जेव्हा आपण बघतो किंवा असे काही आपण कंटेंट बघतो त्यावेळी नेमके तुमचं त्याच्यावरचं मत काय आहे मला जाणून घ्यायचं. म्हणजे बघितल्यानंतर किडसंही वाटतं आणि प्रचंड रागही येतात, कारण आपली भाषा तशी मुळात नाहीच असा. म्हणजे हो काय फक्त एकाच भागापुरतं बघितलं जाणार नाही. भाषा कशासाठी असतात की आपण संवाद साधण्यासाठी, संवाद क्वेश्चन कधीच कोणी करणार नाही, आपुलकीनेच बोललं जातं ना. परंतु त्याला वेगळा रूप दिला जातं, हे 100% सत्य असतं की व्हायरल होण्यासाठी तुम्ही विकृतीचे शब्द वापरले जातात. म्हणजे जे आपण चार चौघात बोलू नये अशा प्रकारची भाषा मालवणी नाही, पण चार चौघात बोलू नये अशा प्रकारची ह्या युट्यूब चॅनल किंवा ह्याच्यावर केली जातात, ती चुकीची आणि खूप माका याच्यावर असं म्हणायचा की आजकाल सगळा जा चाललेला ना, आता व्ह्यूज साठी चाललेला असा, सबस्क्रायबर साठी चाललेला असा. आणि त्याच्यामुळे काय होता, ह्या तुम्ही काहीतरी ह्या अश्लील किंवा शिवे वगैरे असे तुम्ही गाळी दाखवलात ना की त्याका लगेच प्रसिद्धी मिळतं त्याका. आणि तिकडे तो अल्गोरिदम जो असता तुमका माहिती असतो सोशल मीडियाचो, की पहिल्या 15-20 सेकंदात तुम्ही जा काय करशात ना त्याच्यावर तुमचा पुढचा सगळा ठरता. पहिल्या 15 सेकंदात ढीगभर गाळी घालून तुम्ही ठेवलात तर पुढे त्यांचा सगळा चालला कशासाठी, प्रसिद्धीसाठी चालला आणि पैशासाठी चालला. युट्यूब पासून किंवा सोशल मीडियापासून जे पैसे येतात त्यासाठी चालला. पण त्याच्यात होता काय की आपली ही मालवणी संस्कृती आहे ना त्याला चुकीचं वळण लागतं. लोकांची आता जी नवीन पिढी आहे ना त्यांना वाटतं की गाळी म्हणजेच मालवणी भाषा किंवा जे काय अश्लील शब्द वापरतात त्यांना तर अभिमान वाटता. म्हणजे इव्हन इतक्या कशा की काही महिला युट्यूबर जे असत, म्हणजे समस्त महिला वर्गाची माफी मागवली असते की बघवणार असा जा ह्या असता विषय. इव्हन एखाद्या आपल्या मुलांना एखादी गोष्ट अशी बोलली तर आपल्या आई वडिलांना आजही राग येतात, अशी आई वडील आज असत. म्हणजे चुकीचा समजा आपण एखादा बोलला, जर आपण सार्वजनिक बोलतो तर म्हणजे आपण सांभाळूनच बोलू काय, तसा आपल्याकडे आज नाही. आज पालकही जागरूक आहे की चुकीचा असं, पण असे सर म्हणाले तसा काही आपल्या प्रसिद्धीसाठी खूप खालच्या लेवलवरची भाषा वापरली जातात, त्याचा विरोध होणं गरजेचं आहे. त्याचा विरोध होणं गरजेचं. आता नाही म्हटलं तर कुठे ते स्टँडअप कॉमेडीच्या संदर्भात खूप मोठं वाद चालवला. म्हणजे MBS BBS सारखी म्हणजे डिग्री साठी काही करणारी व्यक्ती जर आपण कुठल्या लेवलवर बोलतोय त्याचं जर भान नसत ना तर ती खूप वाईट गोष्ट आहे. अशांवर पनिशमेंट होणार ही तेवढीच गरज आहे, कारण आपण बोलतो चार चौघा ऐकतात त्याचे बॅड इफेक्ट्स होतात. आता होऊ नये. आणि मालवणी तर खूपच म्हणजे एवढी आपुलकी ज्या की त्याच्या बोलण्यात त्याच्या डोळ्यात सगळे ते अर्थ निघतात. ते स्पेशली अर्थ म्हणजे मिठी मारूकच होई अशा पद्धतीचे भेट ह्या होतात. आणि त्यावेळी आपण मेल्या म्हणतो, ही शिवी नाही ही प्रचंड म्हणजे आतमध्ये त्याचा रिदम होता, एवढ्या प्रकारचं त्याचं ह्या होता. त्यांना माका असं म्हणाक नाही म्हणून माका वाईट वाटतं, एवढं आपली आपुलकी असतं त्या शब्दामध्ये. त्यामुळे थोडक्यात भान त्याचा ठेवून आपल्या
मालवणी भाषा किंवा त्याच्यातलो कंटेंट तो तयार करणं गरजेचा ह्या एक सगळ्यांका खरं तर या निमित्तानं आवाहनच रावताला. पण आता आपण पुन्हा एकदा आपल्या विषयावर येऊया. जसं आपण मालवणी भाषा आणि त्याच्याबद्दल समजून घेतलं की ही किती जुनी असा, त्याचो उगम खैनं झालो ह्या पण बघितला. पण आता जेव्हा ह्या पाठ्यपुस्तकात त्याचो समावेश केला किंवा पोरांक आता शिकवगी सुरुवात होतली तेव्हा वेगवेगळे आता मुद्दे असतात, जसे ते सकारात्मक तसे नकारात्मक. जसा एक अभिमानाची गोष्ट आहे तसे अडचणी पण आता त्याच्या समोरचे बरेच असतले, त्याबद्दल आपण बोलूया. जसं आता आपण बघला की आपल्याकडे एक मैलारी ही भाषा बदलत जात असा, मग पाठ्यपुस्तकात त्याचा समावेश आहे. हो, अभ्यास करणारी वेगवेगळ्या भागातली लोक असतली किंवा तर ते शिकवणारे शिक्षक पण वेगवेगळ्या भागातले असतले. ही अडचण आता ही कशी काय दूर होऊ शकता याच्याबाबत जोशी सर मागा तुमच्याकडनं जाणून घेऊचा. खरंच ह्यो प्रॅक्टिकल मुद्दो असं. कालच म्हणजे 15 तारखेचं शाळा सुरू झाली सगळीकडे आणि नवीन यंदा काही ठिकाणची पुस्तकं पाठ्यपुस्तकाचं सिलेबस बदललेलो असा आणि या वर्षी महाराष्ट्र सरकारने 4 एकूण भाषा बोलीभाषा अभ्यासक्रमात समाविष्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये मालवणी असा, वराडी असा, अहिरणी असा आणि डांगी असा, हे 4 भाषा जी असतात. मालवणी ही आपल्याकडची भाषा असा, अहिरणी ही साधारण तुमच्या जळगाव वगैरे त्या उत्तर महाराष्ट्रात त्या भागातली असा, डांगी ही गुजरात बॉर्डरच्या तिकडची ती भाषा असा आणि वराडी नागपूरमधली भाषा असा. आता आपल्याकडे समजा यंदा त्यांनी काय केलं की मालवणी आणि वराडी हे 2 जे भाषा बोलीभाषा असतात ते पाठ्यपुस्तकात समाविष्ट केलेले आहेत आणि यंदा 6वीच्या बालभारतीच्या पुस्तकात मालवणी भाषेत तो एक उतारो आणि लेखक परिचय असं त्यांचं समावेश केलेलं असं. मी अजून तर वाचूक नाही असं काय नक्की त्या केलं असा. पण प्रॅक्टिकल अडचण उद्या अशी येतली की आपल्या मालवणी भागातले जे काही सिंधुदुर्गातले शिक्षक असतात, जास्तीत जास्त रत्नागिरीतले शिक्षक असतात, ते त्याच्यातलो म्हणजे मालवणी भाषा शिकवताना एक चांगल्या प्रकारे शिकवू शकतील. पण समजा उद्या नागपूरवरचा माणूस असतात किंवा पश्चिम महाराष्ट्रातला माणूस असा, उत्तर महाराष्ट्रातला माणूस, मराठवाड्यातलो शिक्षक असतात, तर तो त्याच्याबद्दल कसं शिकवतलो ही एक उत्सुकता असाच. भले त्याच्यामध्ये शासनाने काही म्हणजे ऑडिओद्वारे त्यांचं प्रशिक्षण वगैरे त्याच्यात म्हटलं आहे त्याच्यामध्ये की त्यांनी त्याचा वापर करून त्या घ्यायचा. ह्या एक आव्हान असताना आणि उद्या परीक्षा जेव्हा होतली, समजा एखादा प्रश्न येलो, आता मालवणी शब्द असा निमार, आपण निमार कशाक म्हणू, ऊन म्हणजे निमार, तर त्याला मराठी शब्द लिहा तर तिकडे उत्तर आहे त्याला त्याचा ऊन, किंवा ऊन असला तर त्याला मालवणीत काय म्हणतात तर निमार म्हणतात. तर अशा प्रश्नाचे लिहिले तर ते जर मॉडेल प्रश्न उत्तर पत्रिका असतात तर त्या उत्तर तपासणाऱ्या पण 6वी-7वीच्या याच्यात मुळात आधी परीक्षा जरी नाही असत, आपल्या 8वी पर्यंत परीक्षा नाही असत, पण हे जे त्यांचे इंटरनल काहीतरी ह्या असेसमेंट असता ना शेवटी वर्गामधली, तर हे जे काही आता एखादं वराडी भाषेतलो शब्द असतात आपल्याला नाही ना समजतो तो काय असतो तो त्याचा उच्चार म्हणजे ता जा काही त्यांनी इन्क्लूड केलेला असा पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा पूर्ण अभ्यास शिक्षकांका करणं खूप गरजेचं असं, वर्ड टू वर्ड अभ्यास करणं खूप गरजेचं असा आणि त्या परत विद्यार्थ्यांच्या गळी उतरवणं खूप गरजेचं असा. कारण शासनाने हा कशात केला की आता महाराष्ट्र फक्त प्रमाण भाषा फक्त काय एवढी महत्वाची नाही, या बोली भाषेत सुद्धा चा ज्ञान आपण एवढं समृद्ध महाराष्ट्र असा, वेगवेगळे आपले विभाग असत, प्रत्येकाची आता 10 मैलावर आपण भाषा बदल म्हणतो, तर इतक्या सगळा होत असताना या सगळ्याचं ह्या अभ्यास सगळ्याचं ज्ञान मुलांका हो कोया अगदी लहानपणापासून म्हणून हे गोष्टी शासनाने केलेले असत, पण थोडेफार त्या हे काही अडचणी सुद्धा असत, पण त्याच्यावर काहीतरी मार्ग काढलो जाईल अशी आशा पण असा. पालकर सर, आता जसं सरांनी सांगितलं की काय नेमके होऊ शकता, कशा अडचणी येऊ शकतात आणि ह्याचा समावेश करण्याचा उद्दिष्ट काय हा आपण समजून घेतला. पण तुम्ही जसं आपण मगाशी बोलत होतो की शिक्षकांचा पण विषय येतो, शिक्षकांका आता समजून सांगताना पण तेवढाच कसरत करूची लागतली, तर त्याच्यावर तुमचं मत काय? आता परवा मी 11, 12, 13 तारखेक आमचा बोलीभाषेचं कार्यशाळा झाली महाराष्ट्र शासनाची ती, म्हणजे जवळपास 130 वेगवेगळ्या ह्याचे बोलीभाषेचे लोक येले, त्याच्यात मी मालवणी म्हणून गेलेलो आहे. त्याच्यात सर्व सार असं होतं त्यांचं, म्हणजे बोलीभाषेचं जागर असो त्या ह्याचं विषयाचं नाव होता. 3 दिवस चाललेलं सत्र, त्याच्यामध्ये एक असं सार येलो की बोलीभाषा म्हणजे नेमकी काय, बोलीभाषा जर नसती तर प्रमाण भाषा इलीच नसती, बोलीभाषा या मूळ असा म्हणजे जो सार झालो. आता बोलीभाषा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जातात,
मगाशी तुम्ही छान एक उदाहरण दिलं ती सावंतवाडीत बसल्यानंतर हळूहळू हम्म. पुढे कशी भाषा ती पण मी जर म्हाका मालवणी माहिती असा तर मग मी सिंधुदुर्गात कुठेही फिरलोय तरी थोडेसा उच्चार वेगळे असतील परंतु तो अर्थबोध म्हाका होऊ शकता मी मालवणी असल्यामुळे तसंच मी त्या त्या क्षेत्रातल्या लोकांका तो अर्थ समजू शकता. त्याच्यात अशीही चर्चा झाली की मालवणी म्हणजे कोकणी आपण मगाशी म्हटलं ना पळयतात करतात त्याचे अर्थ प्रचंड वेगळे होतात एवढे की आपल्या म्हणजे कल्पनेच्या पलीकडचे अर्थ होतात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतात. जसं मगाशी आपण म्हटलं म्हणजे अर्थ कसे वेगळे असू शकतात. आता मालवणीमधून एक म्हणजे शिक्षक एखादं शिकवत असतात तर घडलेली घटना अशी होती की एका शिक्षकान फळ्यावर म्हणजे आपल्या जिल्ह्यात तो शिक्षक नव्हतो म्हणजे वास्तव घडलेली घटना आपल्या जिल्ह्यात तो शिक्षक नव्हतो 5वी 6वीतल्या विद्यार्थ्यांना शिकायला होतो त्यांना बोर्डावर एक शब्द लिहिल्याने एका मुलाला म्हटलं की तू वाच शिक्षकांना म्हटल्यानंतर तो 6वीतलं पोरगं घाबरून उठलो बरोबर बघित राहून नव्हतो त्यावेळी शिक्षकाला रागलो म्हणजे ते काय माहित नाही तो म्हणालो वाचू काय आला तुका तर तो म्हणजे तो म्हणालो मला गमना नाही म्हटल्यावर तो शिक्षक तो चिडलो आणि त्याच्या जाऊन एक वाद होऊन दिले. आता ह्या शब्दात म्हणजे ते काय म्हणतो आता गमना नाही म्हणजे दिसणार नाही आता दिसणार नाही हा कन्सेप्ट त्याच्या डोक्यातच नव्हतं शिक्षक एका शिक्षका काय वाटलं की करमना नाही तुका करमना नाही म्हणून तू इलस का म्हणजे किती अर्थ म्हणजे असं वेगळं अर्थ होऊ शकतं म्हणजे अशीही चर्चा त्या ह्याच्या कार्यक्षेत्रात झाली की शब्द जर क्लिअर आहे ना ते आपण अनुवाद करणं खूप जर अनुवाद करणं हे खूप मोठा विषय असा की एखाद्या कादंबरीचो इव्हन आमका त्यावेळी एक कविता दिलेली तुम्ही तुमच्या भाषेत तो अनुवाद करा 2-4 ओळी माकाच समजणार नेमकं काय ते का म्हणायचं म्हणजे तो जर तुका पूर्ण कळलो तरच तू त्याचा हे वेगळा हे सांगू शकतो तुका कळत नसतं तर काय सांगू शकत नाही. सेम ह्यो कॉमन प्रायमरी विद्यार्थ्यांचं एक असो हा की प्रायमरीत जर मी असेल तर त्या एरियातलो शिक्षक होतो म्हणजे त्याच्या शंकाचं निरसन तो करतो लक्षात घे. इव्हन पालक जरी इलो तर त्या क्षेत्रात तो असतानाच तो त्याची भाषा त्या कळत नाही ना भाषा कळलीच म्हणजे तो काय सांगूचा या कळलाच नाही तर ते निरसन होत नाही ना. म्हणून प्रायमरीमध्ये त्या भागातले शिक्षक असूचे असा माझा प्रामाणिक आणि ठाम मत आणि त्याचं कारण असा की आपण पिढी घडवतो बिघडवून नाही मुलात समजलाच नाही तर काय उपयोग काहीच नाही ना. मी सांगितलेला समजाक नाही तर तुका काय उपयोग नाही म्हणजे भाषेचा माझ्या उपयोगच नाही ना. मी इंग्लिश बोलून आणखी काय बोललोय परंतु तुका माका जा सांगूचा तर तुका कळाकच नसत तो काही उपयोग नाही. मग ह्या फक्त परीक्षा पुरता रावताला परीक्षा पुरता जो उद्देश आहे ना तो सफल होतो तो म्हणजे बोली भाषेचं ज्ञान होतं. सर मग एक असं म्हणतो त्या बोली भाषेतली जी कार्यशाळा झाली त्याच्यात मग असं समजलं म्हणजे त्या ऐकून सगळ्याचं ऐकल्यानंतर 3 दिवस मी शांत सगळं ऐकत होते एकही शब्द मी बोलत नाही त्याच्यामुळे मला खूप एक बरा वाटला की शांत सगळं ऐकल्यानंतर असं वाटलं की बोली भाषा जी असत ती त्या भागाची प्रचंड मोठी संस्कृती असतात त्या एरिया. आता समजा तुम्ही इव्हन सोलापूरच्या खाली गेलात इलाव यवबासा इतकी आपुलकी वाटली तुका म्हणजे त्यांची जी काही लग्न कशा प्रकारे बोलवतात किंवा प्रत्येक जो कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमात त्या भाषेतून तुका ती संस्कृती दिसतात आणि ती संस्कृती लोक म्हणजे एक बोली भाषा संपली की एक संस्कृती संपली अशा पद्धतीचा आता एकूण वातावरण होतं. म्हणजे तिथून तो जो ह्या निघालो मतितार्थ तो असो म्हणजे तो जपण्यासाठी मराठी शासनात प्रचंड मोठ्या प्रमाणात बोली भाषेचो जागर नाशिकात झालो पूर्ण यायचो आता पूर्णपणे प्रत्येक एरिया वाईज त्यांची कार्यशाळा घेऊचो असो त्यांचं म्हणजे बोली भाषा जतन म्हणजे संवर्धन करणं असो शासनाचो आपणही कुठे मागे नाही असो आपल्यामध्ये दशावतार चालू असत आपल्यामध्ये सगळ्या प्रकारचे आपण इव्हेंट जे करतो इव्हन आपले लग्नात वगैरे आपले ओवी गायले जाते तो सुद्धा आपल्या ही संस्कृती आहे. एक ओवी पूर्ण ऐकल्यानंतर तुझ्या लक्षात येऊ का की ह्याच्यामध्ये संपूर्ण या कार्यक्रमाचं स्क्रिप्ट आहे त्याची स्क्रिप्ट अशा प्रकारची आपल्याकडे त्या बोली भाषा प्रत्येक क्षेत्रातली जेवढी बोली भाषा जपते तेवढी संस्कृती आपण जपतो असं तो असं. माका इकडे एक सांगण्यासारखं वाटतं की प्रश्री नेरुरकरांचा मालवणी गाणी मालवणी कविता त्याचा एवढा जाडा पुस्तक आहे. त्याच्यात तुम्ही जे परंपरागत तुम्ही जे मालवणी गीता असत या लग्न गीता असत आणि काय घ्यायचं असत म्हणजे इतक्या आणि ह्या असा महाराष्ट्र संस्कृती मंडळाचा प्रकाशित केलेला असा माझ्याकडे PDF असा त्याची तर त्या पुस्तकात एवढे म्हणजे टिपिकल मालवणी त्यांनी ती गाणी सगळी लिहिलेली असत म्हणजे जबरदस्त म्हणजे तसा काम आपल्या दादा मडकई सरांनी पण केलं असं की त्यांचे सुद्धा काही कविता पाठ्यपुस्तकात लिहिलेले आहेत पण ते हायर लेवलला लिहिलेले आहेत. आता हे महाराष्ट्र शासनाने ह्या जा केला असता
प्राथमिक पासून सुरू केलं असं आणि पुढच्या वर्षी पण ते बाकीचे भाषा पुढच्या वर्षी घेतले आहेत कारण काही त्यांचं की 9वी 7वी वगैरे हे 11वी हे सिलेबस पुढच्या वर्षी बदलते असं त्याच्यात त्यांचं समावेश केलं जातं असं. पण एक मुद्दो आणखीनही असो असा आता आपण बघतोसो की कितीतरी पालक असे असतात जे स्वतः मुलांच्या समोर मराठी बोलतात किंवा आपल्या मुलांना मराठी बोलावं हव्या असो त्यांचो एक हट्ट असता आणि तशा पद्धतीने ते वातावरण ते दिसतात. आता पाठ्यपुस्तकातच मालवणी असल्यामुळे काही शब्द समजून घेणं पण तितक्याच गरजेचं राहतला. तर या निर्णयाचो कसो काय फायदो आपल्या होताना दिसू शकता याच्यासाठी? तू म्हणतस पालक मुलांबरोबर मराठीत बोलतात. हो. मी तर शहरात असं ऐकलेलं असं आमचेच बरे मागते सगळे की ते पालक इंग्लिश पासून बोलतात. अरे बाबा. तर मी माझीच वहिनी होती एका लग्नात मी हल्ली एका कार्यक्रमात गेलेलं आहे आणि ती तिच्या मुलीक सांगते डोंट गो देअर सिट डाऊन. अगो म्हटलं मराठी कंटेंट ती मराठी बोलतात ना ती आपल्याकडची ना म्हटलं अगं म्हटलं मराठी बोल म्हटलं सगळीकडे मराठी चाललंय आणि तिला म्हटलं कळणार कधी कळताला कधी या तू आपली भाषा कधी येते म्हटलं तुम्ही हे करतात म्हणजे असाच मराठी इंग्लिश नाही तिला ती सवय व्हायला शाळेत इंग्लिशमधून बोलतात म्हणजे ठीक आहे त्याच्यातलं बाकीची गोष्ट जाऊन दे पण तुम्ही ही शहरातली गोष्ट झाली पण निदान तुम्ही सिंधुदुर्गात जर असाल तर सिंधुदुर्गात तुम्ही घरात आपल्या मुलांबरोबर मालवणी बोलात लाजताच किती बरोबर हो माझा प्रश्न आहे ना. आता सरकारान त्या पाठ्यपुस्तकात आणल्यान म्हणान त्याचा गाईड घेऊन बसतले त्या AI वर सर्च करतले निमार म्हणजे काय त्याचा AI ला सुद्धा माहिती नसतला. आज मी AI ला विचारलं ही गोष्ट टाकून विचारले तर AI मालवणी भाषेतल्या लेखकांमध्ये वपू काळेंचं नाव दिलं. अरे बाबा. AI ला मालवणी भाषेचे लेखकच माहिती नाही होत. AI तंत्रज्ञानाचं सुद्धा त्या कार्यशाळेत असो चर्चा म्हणजे प्रत्येक भाषा AI ला सुद्धा कळा होईल अशा पद्धतीचा त्यांचं संशोधन चालू असतं. आपण शासन खूप चांगल्या पद्धतीने हे करतं. आपण जेव्हा प्रॉम्प्ट दिसतलो ना जेव्हा AI मालवणीत लिहूक लागत तेव्हा मला वाटतं मालवणी भाषा या आताच्या पिढीपर्यंत जेनझी पर्यंत पोहोचत कारण ह्यांची तू भाषा बघलस तर हे हिंग्लिश भाषा असतात त्यांची म्हणजे हिंदी आणि इंग्लिश आणि कधीतरी ते चुकान मराठी शब्द वापरतात आणि एखाद्याने मराठी शब्द वापरलो काय तो मागासलेलो असा त्याच्याकडे अशा नजरेने बघितलं जातं. अरे तुका मराठी बोलतो तू म्हणजे आपणच काहीतरी बदलण्याची गरज आहे. शासन लय प्रयत्न करीत खूप प्रयत्न करीत सगळे भाषा आणत. आता ही गोष्ट आज आपण मालवणी बद्दल चर्चा करतो पण उद्या हेच प्रॉब्लेम आपल्या बाकीच्या भाषेबद्दल समजून घेण्यासाठी आपल्या घेऊ शकतात ना. आपण ऐरिणी भाषे कधीतरी सिरियल मध्ये ऐकली असतात. डांगी भाषा तर अजूनपर्यंत आपण ऐकाकच नाही असं काय डांगी डान्स आपण बघितले असत युवा महोत्सवात वगैरे ती गोष्ट. वराडी भाषा आपण सिरियल मध्ये किंवा ह्याच्यामध्ये आता हास्यजत्रा वगैरे जे ह्याच्यात असत त्याच्यामध्ये आपण ऐकू शकतो. भरत गणेशपुरे जी भाषा बोलतात ती वराडी भाषा असा त्या आता आपल्याला माहिती असा. पण मालवणी माका असं वाटतं की गेल्या काही वर्षात या नाटक सिनेमा सिरियलमुळे एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळाला ज्याची सुरुवात मच्छिंद्र कांबळींनी करून दिली आणि लोक आता कॉन्फिडंटली 2 मालवणी जर मुंबईत शहरात भेटले इव्हन हिथ्रो विमानतळावर सुद्धा लंडनचे भेटले तरी कारण बोलणारे असत. माझा एक मित्र स्वीडनचा नागरिक असा नितीन धुरी म्हणान तो आपल्या त्याच्या मुलांका स्वीडिशच येता इंग्लिश येणार नाही तर त्यांनी मालवणीतले काही गाळी शिकवल्या पहिले म्हणजे हा खरं म्हणजे सार्वजनिक सांगूची गोष्ट नाही ओवी म्हणतो ना तर असा म्हण तर ते काय अर्थ कळला नाही त्या तर आपला बोलता छोटा पोरगा असतो त्याचा पण हळूहळू त्याला मालवणी शब्द शिकवल्या जोक दी आपले एक कोणतरी इंग्लिश मध्ये बोलत होते अर्ध्या हळकुणान पिवळी झालेली ही वृत्तीची म्हणजे अशी म्हणजे आपणात जास्त येतं असा दाखवणं. परंतु असंही ट्रेड आहे की जे खूप उच्च शिक्षित असतात
पण मालवणीत आपलं मुलगो बोलता किंवा बरोबर मुलगा बोलतात ता तेका प्राऊड फील हो. होता. ही वस्तुस्थिती म्हणजे ही गोष्ट आहे. जसं तुम्ही मग दोन्ही बाजू दोन्ही आहेत बाजू का? आहेत. एका बाजू लाज बाळगणारे आणि अजूनही आता असत आणि दोन्ही बाजू अभिमानान मिरवणारही असत. पण आज मालवणी बरोबर. खूप चांगले म्हणजे दिवस बोली भाषेला दिले. खूप हो. चांगले दिवस दिलेले आहेत. ते हो. आपण आपल्या दृष्टिकोनातून हे आणणं गरजेचं पण आहे. त्याच्यात पालकर सर अजून एक गोष्ट असा की तुम्ही प्रॉपर मालवणी द्या. हा. तुम्ही संस्कारित मालवणी देऊ नका. त्याका शहरीकरणाचो मुलामो चढवलेली मालवणी देऊ नका. कारण जे काय आर्टिस्ट असतात ना सगळेच मालवणी भाषेतले किंवा मालवणी मुलखातले असतात असो विषय बरोबर, नसता. हो. काही काही जणांका ते संवाद इंग्लिश मधून मालवणी लिहून दिले जातात. कारण बहुतेक अर्थ सिरियल स्क्रिप्ट अशी दिली जातात की आपण जे मेसेज मराठीतलं इंग्लिश मध्ये टाईप करतो, मराठी मेसेज असतात हो. तर टाईप करतो इंग्लिश मध्ये, हो. तसेच संवाद लिहून दिले जातात स्क्रिप्ट. त्याच्यात मालवणी स्क्रिप्ट मालवणी भाषा लिहिण्यात सगळ्यात अवघड त्यापेक्षा वाचण्यात त्याच्यापेक्षा अवघड असा. कारण निमार हा शब्द असा तो काही ठिकाणी निंबार म्हणतात, काही ठिकाणी निम्हार म्हणतात, काही ठिकाणी निंबार म्हणतात. तुम्ही काय लिहितालात? बरोबर. समज स्क्रिप्टिंग करण्यात ना खूप कठीण आहे मालवणी भाषा. की आम्ही नाटका लिहितो, एकांकिका लिहितो, कारण पालकर सर तडको लिहितात रोज, इतकी वर्ष लिहितात. मालवणी भाषा लिहिण्यात खूप कठीण आहे. बोलाक तर त्याच्यावरून कठीण आहे. कारण तो प्रॉपर हेल त्या सगळ्या गोष्टी येऊचे लागतात. तर म्हणान काय असा की मी असा माझा मुद्दा तोच होतो की तुम्ही प्रॉपर मालवणी बोला. की ओढून ताणून त्याच्यावर ते ह्याच्याकडून असं त्याच्यामुळे काय होता, जसं शिवी म्हणजे मालवणी ह्यो जसं गैरसमज सगळीकडे गेलो तसं ह्याच म्हणजे मालवणी असा होता नाही. आणि ह्या पाठ्यपुस्तकातून च्या माध्यमातून मुलांपर्यंत ते संस्कार पोचाकोय असं वाटतं आमका. बरोबर. मग तुम्ही म्हटलं की शिवी असो शिवी, मी आता 6,500 वरती माझे लेख प्रसिद्ध झाले. वा. एकाही ह्याच्यामध्ये शिवी नाही असं. हो. असली शिवी नाही. जास्त मी टिंब म्हणजे एखादा म्हणत होता माका तर टिंब एवढे शब्द कधीच अपवादात मग वापरलेले. शिवी पण माका जा सांगूचा आता समजलेला ना म्हटल्यानंतर माका माझं या संपलो ना विषय. आपली भाषा ही कुठली मग ती बोली भाषा असू दे त्याच्यामध्ये अश्लीलता असू नये. परंतु आता ती अश्लीलता म्हणजेच एक पैसे मिळवतं साधन किंवा आपली प्रसिद्धीचं ह्या हे चुकीचं. पण त्याच्यात सुद्धा शासनाने कठोर जर भूमिका घेतली तर पुढे कोण होऊचे नाही असं माका वाटतं. बरोबर. आता आपण आपल्या या गजालींच्या अगदी शेवटच्या टप्प्यात दिलेलं असो आणि आपण आता बघितलं की मालवणी भाषेसाठीची चळवळ, बोली भाषेची चळवळ ही अगदी खूप वर्षांपासून सुरू आहे. आता त्याका खैतरी ग्लॅमर मिळता असं म्हणाक हरकत नाही. आणि त्याच्याच बरोबर पहिल्यांदा आधी शासनाने त्याची दखल घेतल्या. इतक्या वर्षानंतर पाठ्यपुस्तकात त्याचा समावेश केला. म्हणजे एक खैतरी त्याका अधिकृतपणा इलो असंही म्हणाक हरकत नाही. जसं पालकर सर मगाचपासून सांगत असत की एक बोली भाषा संपली म्हणजे ती अख्खी संस्कृती संपली. आता या सगळं वारसो पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी सगळ्या तरुणांवरच असतली. तुम्ही त्या काम केलात इतक्या वर्षांमध्ये, तुम्ही मालवणीसाठी काम करत असत वेगवेगळ्या माध्यमातून. तडकाकार म्हणून पालकर सर आपली भूमिका त्यांच्यानी बजावल्यानी. दादा मडकईकरांसारखी माणसं कवितेतनं व्यक्त होत असत आणि मालवणी पुढे बरोबर ते अशी कितीतरी लोक असतात. आता किती नावं शोधूची आणि त्याच्यावर बोलायचा बरोबर खूप वेळ जातो त्याच्यात. पण ही आपण काही थोडकी मोजकी नावं घेतली, काही रवली असतात तर माफ करा. पण तुमचं योगदान तेवढाच आहे सगळ्यासाठी. बरोबर. पण आता ह्या मालवणी बोली भाषेची ही जी चळवळ आहे ती आता एका वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. ह्यो वारसू पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी जसं मी म्हटले की आता या तरुण पिढीवर येऊन पोहोचलेली आहे. तर या सगळ्याकडे बघताना तुमका विशेषतः काय वाटतं? तुमच्यापासून मी सुरू करते आणि नंतर मी पालकर सरांकडे येते. खूप चांगला प्रश्न असा आहे की मालवणीचं संवर्धन हो कया. बाबूजीने वस्त्ररण किंवा त्यांच्या मालवणी नाटकातून मालवणीक एक दर्जा मिळवून दिल्याने. पण ह्याच मालवणी काही वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही एकांकिका वगैरे स्पर्धा करू तेव्हा फक्त मालवणी स्क्रिप्ट म्हणून आमका संधी नाकारली जायची. काय सांगता? हा, मालवणी एकांकिका नाही चालायची. एका जिल्ह्यातल्या एका मोठ्या स्पर्धेत आमका ती संधी मालवणी स्क्रिप्ट आमची नाकारली गेली. मग आम्ही काय केला, आम्ही रंगबार आमच्या यांनी आम्ही मालवणी एकांकिका स्पर्धा घेऊन सुरुवात केली. त्याचा एवढं सुंदर चांगला प्रतिसाद मिळालो. नंदा पारकर म्हणून एक मालवणीतले नट होते, त्यांनी स्वतः आमच्या एक आचऱ्याच्या ग्रुपमधून आपली एकांकिका सादर केली. त्याच एकांकिकेत पहिल्या वर्षीचा विनरचा नाटक होता, गेले लग्नात पोचले गेले भजनात पोचले लग्नात, ती एकांकिका होती. त्याचा नंतर नाटक झाला, त्या व्यावसायिक रंगभूमीवर इला. हे जे गोष्टी असतात ना, आणि नंतर मालवणी एकांकिकेची दारा सगळ्या एकांकिका स्पर्धेत खुली झाली. आम्ही मालवणी एकांकिका लेखन स्पर्धा घेतली कारण स्क्रिप्ट लोकांना मिळत नव्हते. त्याका जबरदस्त प्रतिसाद मिळाला. लोक लिहूक लागले, लिहिते झाले, लोक मालवणी लिहूक लागले.
आणि मालवणी स्क्रिप्ट तयार झाली, मालवणी नाटकं तयार झाली. ह्योच विषय असा आपल्याच माणसांनी आपल्या मालवणी मोठी करूची असा. अनेक क्षेत्र असत मालवणीत जाऊची. आजचो जमानो जसं पालकर म्हणाले एआयचो जमानो असा, पण एआयला सुद्धा शिकव होया की मालवणी काय असता. कारण उद्याचो जो मुलगो आणा तो आणि किंवा नाही त्याचे पालक आज काय करतात, प्रोजेक्ट करूचो असं ते एआय करून घेतात. ही आता सर्रास सगळं करून घेतात. म्हणजे काय झाला, ह्या टेक्नॉलॉजीक मालवणी सांगूची गरज निर्माण झाली असा. तर कारण तो असो प्रभाव असो जाता असा जेवतात ते. होय होय. तर मुलांची आता गळी उतरताला तुम्ही सरळ सांगून उतरूचा नाही. शासन प्रयत्न करत असा, खूप चांगली गोष्ट असा. हा एक पहिला पाऊल असा. हो. या वर्षात लक्षात येतला की एखाद्या घाटावरच्या शिक्षकाक किंवा नागपूरमधल्या शिक्षकाक, उत्तर महाराष्ट्रातल्या शिक्षकाक मालवणी शिकवताना काय अडचणी येतलेत, नंतर ते शासनापर्यंत पोहोचवले जातील, त्याच्यावर काय मार्ग काढू घेतील ते येतील. म्हणजे एखादी नवीन गोष्ट जेव्हा सुरू करतो, एखाद्या जेव्हा ट्रॅक बदलतो तेव्हा खडखडाट हे होतोच. हो. पण त्याच्यानंतर जो हायवे असतात, सुरळीत तो असता, तो आपली मुळात आपला हेतू काय असा की नवीन पिढीक मुलांका हे बोली भाषा कळाक होय. तर त्यासाठी शासनानं उचललेला या पाऊल खूप चांगला असा. आणि माका वाटतं मुलांपेक्षा पालकांनी ह्याच्यात जास्त लक्ष घालूक होयो. एक दिवस बोला ना आपल्या मुलांबरोबर मालवणी. तुमका जर मालवणी बोलाक येता, तुम्ही भांडताच जर मालवणी, तर तुम्ही बोलताच मालवणी ते बोला ना. आणि मालवणीत संवाद करून बघा, खूप छान भाषा असाही. पण आपण ती खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतो. नाही म्हटलं तरी आता नाटकाच्या स्वरूपात म्हणा किंवा दशावतीमध्ये एक स्पेशल असा एक पात्र असतं की कॉमेडी, तर केवळ मालवणी, पूर्ण मालवणी बोलतात. म्हणजे मालवणीतून गजाली सांगणार हो. म्हणजे आपल्याकडून कुठेही कमतरता नाही. इव्हन बादल चौधरी मका वाटतं चांगल्या पद्धतीने कॉमेंट्री सांगतात. कॉमेंट्री सुद्धा मालवणी ऐकणं म्हणजे किती. आणि बादलाचं कौतुक कसे सॉरी पालकर मध्ये की बादलांत 300-350 म्हणी तयार केल्या मालवणी शोधून वापर करतात तो. म्हणजे केवढी आणि तो व्हायरल होता. ऐकणं इंटरेस्ट वाटतं आपल्याला, ऐकण्यासारखं वाटतं मालवणी. आणि त्यांचा म्हणजे आता त्यांचा उल्लेख केलो म्हणा आयपीएलच्या कॉमेंट्रीसाठी सुद्धा इंटरव्ह्यू घेतला त्यांचा. तीच गोष्ट जशी म्हणजे वस्त्रांना नाटकाचा याच्यातून लोकांका गेला तर आता प्रत्येक गोष्ट आणि भजन बारीवाले सुद्धा बारीवाले. आता तू पहिलं भजनाचं होतो, पहिलं कदम बुवांचा तो उल्लेख केलं तर त्यांचा ते गाणं होता इली इली कोकणात दिली कोकण, त्यांचा मालवणीतला गाणा पहिला. तर त्यांनी आम्ही आमच्या एकांकिकेत वापरू होता गाणा. त्या गाण्याने एवढं माहोल तयार होय ना. म्हणजे मालवण आता गुरु ठाकूर मालवणी लिहिता, देवा काळजिरे सारख्या गाणं लिहिता किंवा आता आणखी एक गाणं असा गुरु ठाकूरचा जे विजय गवंडेंचा संगीतबद्ध कंपोज केलेला असा शिरापडो. हा ता गाणं म्हणजे शिरापडो शिबिया, शिरापडू शिव्या, पण ती कशा पद्धतीने आपण वापरतो ह्या पण महत्वाचं असं ना. लोकांच्या तोंडात ती बसली आता शिरापडो सहज बोलून जातो पालकर. मालवणी आता म्हटलं ना बादल चौधरी कॉमेंट्री सांगतात, मग ती आपण ऐकण्यासारखी वाटतं. म्हणजे ते शब्द आणि त्या बोलता बोलता मालवणीतले खूप जुने शब्द ऑटोमॅटिकली येतात. म्हणजे त्या बोलणे म्हणजे जे काय माहिती आहे तो आपोआप म्हणजे आपण म्हणते जाळ्यात अडकलो, जाळ्यात काय घेतल्यानं कॅच घेणार, कलाम लागला म्हणजे ते कशाला गेलो जाताना बारात होतो कासरो घेऊन गेलो म्हणी. ऐकणं सुद्धा खूप मजेशीर वाटतं आणि हे आपल्याकडून चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून प्रत्येक दादा मेडकेकरांची कविता ऐकणं खूप आनंददायी. तसं म्हणजे आपल्या परीन प्रत्येक जो मालवणी माणूस आहे तो मालवणी भाषा जोपासणार, संवर्धन करणं. आणि आता जो निर्णय झाला तो कितको फायद्यात पडतो, अतिशय चांगला. मुळात आधी म्हणजे बेसिक पहिला पाऊल पडणं तरी गरजेचं. आता पहिला पाऊल आता पद्धतीने पडला की खूपच चांगल्या पद्धतीने पडला की बोली भाषेक एक वेगळा स्थान दिले. आणि बोली भाषा ही मुळात ऍक्च्युली, आणि मुळानंतर जेवढी ह्या होतली तेवढी ही प्रमाण भाषा ह्या होतली. ह्यो जो खूपच चांगली गोष्ट. आणि शासन ज्या पद्धतीने पावला उचलतात खरोखरच कौतुकास्पद. आणि मालवणीसाठी तर आपण आता नाही म्हटलं तरी तुमचा चॅनल या मालवणीसाठी तुम्ही तुमचा सुद्धा योगदान दिलं. प्रत्येकानं असं थोडा योगदान दिलं तर कुठच्या कुठे जाऊ शकतो आपण. आणि कुठेही निगेटिव्ह अप्रोच आपलं असू नये. जशी शिवी कुठेतरी त्या गोष्टी आपण बॅन आणू गया की जसं म्हटलं की आपण भेटल्यानंतर जर आपण बोलतो बोलण्यामध्ये आणि आपल्या त्या कृतीमध्ये जो एक अर्थ असतात तो त्या याचा अर्थ आहे त्या शब्दाचा ऍक्च्युली असं तो अर्थ घेणं ह्या गरजेचं. नाही तर केवळ प्रसिद्धीसाठी नको ते अश्लीलता त्याच्यात घुसवणं याच्यावर
व्हायरल ban साठी होणार. उपयोग करू नये हा, त्याचा. पूर्णपणे बॅन होणं गरजेचं आहे. बरोबर. आणि त्याच्यासाठी शासनानं पण कठोर पावलं, जशी तुम्ही एखादं झाड वाढवण्यासाठी तुम्ही खत पाणी घालतात, तसा कोणतरी तोडत असतात तर ते काही पनिशमेंट तुमच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. ह्या गजालीत आता आपण खरं तर थांबाया, कारण ह्यो मुद्दोच विषय नसो हा की आपण आम्ही जेवढं किती टाळायचं. बोलू हा. तितकं तो कमी पडतो उद्याचा दिवस पण उजाडू शकता, पण ते काय गजाली थांबायचे नाही. वेगवेगळे मुद्दे येणार आहेत ते काय थांबायचे नाही. पण थोडक्यात या सगळ्या बोलण्यातून एकच जाणवता, ह्या मूळ असा त्या जपा गव्या तरच एक चांगलो मोहर येतलो आणि त्याचा बहर आपल्या खूप चांगल्या वा पद्धतीने वा. दिसतलो. तर जोशी सर, तुम्ही इलात, आमका वेळ दिलात, तुमचे खूप खूप आभार. त्याचबरोबर पालकर सर आपल्यासोबत असत, तुम्ही इलात, आमच्याशी बोललात, बरोच वेळ दिलात आणि खूप महत्त्वाचे मुद्दे मांडलात, त्याच्यासाठी तुमचे दोघांचेही पुन्हा एकदा आभार. तर या विषयात फक्त एकच हा, सांगतोय हा. की ही सगळी आम्ही जी काय मतं व्यक्त केली ती आमची वैयक्तिक वैयक्तिक मतं असतात. हो. ह्याच्यापेक्षा ह्याच्यात चुकाही असू शकतात, बरोबरही असू शकतात. तर ह्याच्यात जा काय असा चुका जी असते ते आमची असत आणि जा काय चांगला काय असा तुमचा असा गावायला ह्या सगळ्यात आमचा स्वभाव, महत्त्वाचा ह्यो मालवणी माणसाचा मूळ स्वभाव होय. चटकन म्हणजे समोर हो, येतो. हो. ह्यो मूळ स्वभाव. वेगवेगळे कंगोरे आपल्याक दिसले, मालवणी माणसाच्या स्वभावातले सुद्धा आणि बोली भाषेतले ते गोडव्याबद्दलचे सुद्धा. त्यामुळे मालवणी भाषा काय असा, मालवणी बोली भाषा काय ही आता वेगळ्या पद्धतीने तुमका समजून सांगूची गरज नाही. पण खैतरी शासनान उचललेला आहे हा एक पहिला पाऊल असा मालवणी बोली भाषेच्या संवर्धनासाठी. पण आमच्या या मालवणी गजालीतून जो एक मेन मुद्दो किंवा एक मूळ जा समोर इला ता असा होता की जोपर्यंत एक बोली भाषा जिवंत रवतली तोपर्यंत एक संस्कृती जिवंत रवतली. त्याच्यासाठी या मालवणी भाषेचा जपणा आणि त्याची जा रुजणा आणि ता बहरणा असा ता खूप महत्त्वाचा रवतला. आणि या विषयात आता आपण हयच थांबूया. तुम्ही बघत होतात कोकण 7 लाईव्हच्या या प्लॅटफॉर्मवर मालवणी गजाली. मी जुईली पांगम, माझ्यासोबत असा साहिल दहीबावकर, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.